हाय विक्रम, कसा आहेस? सबीना, सरप्राइज. बाय द वे, कॉंग्रॅट्स, लग्न झालं तुझं. आम्हाला कळवलं नाहीस ते? सबीना, मी कुठल्या परिस्थितीत लग्न केलं हे तुला चांगलं माहिती आहे. अशा परिस्थितीत आम्हाला तुला कॉन्टॅक्ट करणं खरंच शक्य नाही झालं. ठीक आहे, हे काय चाललंय तुझं सध्या? राजेश शेरग्यांची पीआर आहेस तू सबीना. आमची प्रत्येक खबर तुझ्यापर्यंत पोहोचत असताना पुन्हा हा प्रश्न विचारण्याचं नाटक कशासाठी? नाटक तू करतोयस विक्रम. रे, एका मुलीसाठी तू राजेश शेरग्यांचा महाल सोडून आला? कोण विश्वास ठेवेल यावर? पण हे सत्य आता स्वीकारायला हवं नाही? मला असं वाटतं तू नाटक करतोयस, किंवा तुला वेड तरी लागले. नाटक करत होतो आम्ही, नाटक केलं होतं प्रेमाचं, वेडही लागले आता देवयानीच्या प्रेमाचं. तुला आम्ही का सांगत बसलो याचं आम्हाला कळत नाही. तुला काय कळणार आहे प्रेमातलं वेड वगैरे प्रकार? विक्रम, तुझ्या या वागण्याचा तुला पश्चाताप नाही का रे? होत नाही होत, कारण आम्ही आमच्या जगामध्ये खूप सुखी होत सबीना. ठीक आहे, आणखी काही दिवस हे सगळं एन्जॉय करशील, पण एकदा का त्या देवयानीच्या प्रेमाचं भूत उतरलं ना, तर पुन्हा राजेश शेरग्यांकडेच परतावं लागेल. तेव्हा काय करशील? ही गोष्ट कधीच शक्य होणार नाही. एनिवे, तू इथे कशी काय येणार सांगितलंस? मी पार्टी कव्हर करण्यासाठी आले होते. तू येणार नाही? बऱ्याच दिवसात पार्टी एन्जॉय केली नसशील. नो थँक्स. ओके, ॲज यू विश. बाय बाय.